आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। श्री साईबाबा वास्तव्य धाम पंचम देवस्थान भवानी चौक इथं साईबाबा मंदिराचा 16वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला। या निमित्तानं विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। तसेच समाजकार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला। सकाळी श्री साईंची पूजा, अभिषेक आणि आरती पार पडली। दुपारी महाप्रसाद देण्यात आला। सायंकाळी ओंकार महापुरुष भजन मंडळ माझगाव यांचं सुश्राव्य भजन पार पडलं। तर रात्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूर यांचा कर्मप्रकोप नाट्यप्रयोग सादर करण्यात आला। रात्री समाजात कार्यरत विविध सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला। यात बुद्धिबळ आणि कॅरम स्पर्धा नॅशनल लेवल विजेती साक्षी रामदुरकर, कवयित्री नेहा कदम, सामाजिक कार्यकर्त्या समिला खलील, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम, कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूरचे आबा कलिंगण, यांसह नगरसेवक देव्या सूर्याजी यांचा सत्कार करण्यात आला। यावेळी कट्टर शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ते दत्ता घाटकर, साईबाबा मंडळाचे जावेद शेख, सुनील नेवगी, दानिश शेख, वायपी नाईक, प्राध्यापक रुपेश पाटील, विनायक गावस, सुरेश काळे उपस्थित होते।